पण येते. तोक्ते चक्रीवादळग्रस्तांना आता निसर्ग चक्रीवादळग्रस्तांप्रमाणेच नुकसान भरपाई देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी यासंदर्भातली घोषणा केली आहे. गेल्या आठवड्यात महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीवरील जिल्ह्यांना तोक्ते चक्रीवादळाचा तडाखा बसला, प्रचंड नुकसान झालं. या नुकसानग्रस्तांना निसर्ग चक्रीवादळ जेव्हा आलं त्यानंतर जे नुकसान भरपाई देण्यात आलेली होती त्याचप्रमाणे मदत दिली जाईल अशी महत्वाची घोषणा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली आहे. 21 मे रोजी मुख्यमंत्र्यांनी स्वतः कोकण दौरा करून नुकसानीचा आढावा घेतला आणि तात्पुरती घोषणा न करता आढावा घेऊन व्यवस्थित मदत दिली जाईल, कुणालाही वंचित ठेवलं जाणार नाही असं आश्वासन दिलं. त्याप्रमाणे त्यांनी आज ही घोषणा केली. उदय जाधव आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. उदय, या घोषणेच्या नंतर नुकसानग्रस्तांच्या हाती नेमकं काय पडणार आहे, किती मदत पडणार आहे? मुख्यमंत्री कार्यालयाकडून ही अधिकृत माहिती जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. निसर्ग चक्रीवादळाप्रमाणेच आता तोक्ते चक्रीवादळग्रस्तांना देखील मदत केली जाणार आहे. निसर्ग चक्रीवादळग्रस्तांना ज्याप्रमाणे एनडीआरएफच्या निकषांमध्ये सुधारणा करून अधिकची मदत जी आहे ती चक्रीवादळग्रस्तांना केली गेली होती, अगदी तशीच मदत जी आहे यावेळेला तोक्ते चक्रीवादळग्रस्तांना देखील केली जाईल अशी माहिती जी आहे मुख्यमंत्री कार्यालयाकडनं अधिकृतपणे जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र प्रत्येक नुकसानीमागे म्हणजे झाडांचं जे नुकसान झालेलं आहे, बागायतींचं जे नुकसान झालेलं आहे, घरांचं जे नुकसान झालेलं आहे, ज्यांचे आर्थिक नुकसान झाले अशांना किती नेमकं जे आर्थिक मदत जी आहे ती राज्य सरकारकडनं दिली जाणार आहे याची अधिकृत माहिती जी आहे ती उद्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीनंतर जाहीर केली जाणार अशी माहिती मिळते आहे. मात्र सध्या जे काही निकष दिलेले आहेत, जी काही मदत द्यायची आहे ती निसर्ग चक्रीवादळग्रस्तांप्रमाणेच तोक्ते चक्रीवादळग्रस्तांना देखील मदत जी आहे ती दिली जाणार आहे. जी सुधारित मदत निकष जे ठरवले गेलेले आहेत त्या सुधारित निकषानुसारच ही मदत जी आहे ती दिली जाणार असल्याची माहिती जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद उदय, तुम्ही दिलेली या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर आपण जाणून घेतोय विशेष कार्यक्रम.